तुम्हाला दही वड्याची रेसिपी दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. दही वड्यांसाठी मी ती 1 कप उडदाची डाळ रात्रभर भिजवून घेतली, पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आणि इथे 2 मिरच्या, हिरवी मिरची आणि थोडासा छोटासा आल्याचा तुकडा घेतले. हे मी मिक्सरमध्येच लावून घेणार आहे, पण तुम्ही बारीक चिरून सुद्धा टाकू शकता. जिरं आहे 1 छोटा चमचा, हिंग आहे पाव छोटा चमचा, साखर आहे 1 मोठा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ आहे. आणि इथे मी हे दही घेतले. उडदाची डाळ, मिरची आणि आलं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. पाणी खूप थोडंसंच ॲड करायचं आहे. पाणी जास्त नाही झालं पाहिजे, एकदम घट्ट पण नको आणि एकदम पातळ पण नको, कारण जर जास्त पातळ झालं तर वडे जास्त तेल खेचतात आणि जास्त घट्ट झालं तर वडे खूप हार्ड होतील, सॉफ्ट नाही होणार. ते हे उडदाची डाळ मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतली आहे. आणि खूप पातळ नाही बघा, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे खूप पातळ पण नाही झाली आहे आणि खूप घट्ट पण नाही झाली. मी अगदी 2च चमचे पाणी घातलं होतं. तर यात मी जिरं घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आता हे पीठ जवळपास 10 मिनटं असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे चांगलं फेटलं गेलं तर हे पीठ छान हलकं होईल आणि आपले वडे खूप छान सॉफ्ट होतील. 10 मिनटं फेटून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये. इथे पीठ मी खूप छान फेटून घेतले आणि जर तुम्हाला चेक करायचं की व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे की नाही, तर तुम्ही एक पाण्याचा बाऊल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं सोडून बघणार आहे. जर ते वरती तरंगलं तर ते चांगलं हलकं झाले. हे बघा, हे तरंगतंय म्हणजे हे खूप छान फ्लफी झाले. आता आपण ह्याचे वडे तळून घेणार आहोत. ते गॅसवरती मी कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल घातले. आता तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण वडे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ते हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि एक वडा आपण सोडून घेणार आहे. मी ते वडे घालून घेतले तेलामध्ये. जेवढे राहतील तेवढे आपण घालून घ्यायचे आणि गॅस मीडियम ठेवायचे, कारण गॅस फास्ट केला तर वडे करपून जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि हार्ड होतील. आणि जर स्लो ठेवलं एकदम तर तेल जास्त खेचलं जाईल. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती दोन्ही साईडने छान तळून घ्यायचे. एका साईडने भाजले की आपण परतून घ्यायचे. वडे आपले असे दोन्ही साईडने छान थोडेफार लालसर झालेत. मी अजून थोडेसे लालसर करणार आहे आणि काढून घेणार आहे. मी ते वडे प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता हे अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेणार आहे. वडे खूप छान फुगलेत. इथे माझे सर्व वडे तळून झालेले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता ह्याच्यातले अर्धे वडे मी सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर खाण्यासाठी वेगळे ठेवणार आहे आणि अर्धे वड्याचे दही वडे करणार आहे, कारण हे नुसते सुद्धा सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर खायला छान वाटतात. आमच्या घरामध्ये आवडतात नॉर्मली. आता इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी अगदी कोमट पाणी घेतलं आहे. खूप जास्त गरम नाही घ्यायचं आहे, हलकंसं कोमट पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे हिंग टाकते चिमूटभर आणि चिमूटभर मीठ टाकणार आहे. मीठ ऑलरेडी आपण वड्यांमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी किंचित टाकणार आहे मी. आणि हे वडे पूर्णपणे गार झाल्यावरती त्या पाण्यात मी टाकून ठेवणार आहे. त्या दही वड्यासाठी जेवढे वडे हवेत तेवढे वडे आपण या पाण्यात टाकून, वडे गार झाल्यानंतरच टाकायचे. आणि जवळजवळ 20 ते 25 मिनटं आपण असंच ठेवून देणार आहोत. मी वडे पाण्यामध्ये भिजत घातले, तोपर्यंत आपण दही रेडी करूया. दह्यासाठी मी इथे हे दही घेतले, हे घट्ट दही आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये मी आता चिमूटभर मीठ टाकून घेते आणि साखर घालून घेणार आहे. साखर आपल्याला टेस्टप्रमाणे टाकायची आहे. शक्यतो काही जण एकदम कमी साखर टाकतात, काही जण थोडंसं जास्त गोड आवडतं. ते दही असं छान मी फेटून घेतलं आहे. आता दही फारच घट्ट होतं म्हणून मी तिथे 1 चमचाभर दूध टाकले त्याच्यामध्ये. जास्त पातळ पण नाही करायचं, थोडंसं घट्टच असतं दही वड्यांसाठी दही. इथे वडे आपले पाण्यामध्ये छान फुगले. आता मी असं एक एक वडा हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे याचं तेल आणि एक्सेस पाणी निघून जाईल. आणि हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे असे सगळे. आता हे मी प्लेटमध्ये 2 वडे काढून घेतले, त्याच्यावरती मी दही घालून घेणार आहे. दही जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको, मला थोडंसं घट्टच दही आवडतं दही वड्यांवरती. भरपूर दही घालून घ्यायचं आहे.
आता थोडीशी मिरची पावडर घालून घेणार आहे वरती आणि फ्रेश जिरा पावडर पण घालून घ्यायची, त्याची पण टेस्ट खूप छान येते. आणि याच्यावर मी चिंच गुळाची चटणी पण घालणार आहे थोडी. याची टेस्ट खूप छान येते. तर आपला दही वडा इथे रेडी झालाय. ते आपले दही वडे पण रेडी आहेत आणि मी अर्धे वडे थोडेसे वडे मी सॉस बरोबर खाण्यासाठी ठेवलेत. मुलांना तसेही खायला आवडतात. जर ही तुम्हाला दही वड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी करून बघा. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये छान रेसिपी होते. आणि जर माझ्या नवीन नवीन रेसिपी बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळेल. थँक्यू.